संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला। राज्यातील सत्तांतरानंतर शिंदे फडणवीस सरकार आणि अर्थमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा हा पहिलाच अर्थसंकल्प होता। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून अर्थसंकल्प मांडायला सुरुवात केली। राज्यात पहिल्यांदाच iPad मधून अर्थसंकल्प वाचन करण्यात येत होतं। टिकवावे धन ज्याची आस करून या ओवीनं फडणवीसांनी सुरुवात केली। यावेळी यंदाचा अर्थसंकल्प पंचामृतांवर आधारलेला आहे। आगामी निवडणुका लक्षात घेता या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा होण्याची शक्यता होती। फडणवीसांनी आपल्या अर्थसंकल्पात त्याप्रमाणे मोठ्या घोषणा केल्यात। काय आहे त्या घोषणा जाणून घेऊया। केंद्राप्रमाणे शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर 6000 रुपये भरणार। त्याबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता केवळ 1 रुपयात पीक विमा मिळणार आहे। धनगर समाजाला 1000 कोटी रुपये, महामंडळामार्फत 10000 कोटी रुपयांचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाचं हे 350वे वर्ष आहे। या महोत्सवासाठी 350 कोटी रुपये, 5000 गावांमध्ये जलयुक्त शिवार 2 हे सुरू करण्यात येणार आहेत। मुलींसाठी मोठ्या घोषणा केल्यात। मुलींसाठी लेक लाडकी योजना, जन्मानंतर मुलीला 5000 रुपये, पहिलीत 4000, सहावीत 6000, 11वीत 8000, मुलगी 18 वर्षांची होईपर्यंत किंवा झाल्यावर 75000 रुपये दिले जाणार आहेत। आशा स्वयंसेविकांचं मानधन 3500 वरून 5000 रुपये। महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेत आता 5 लाखांपर्यंत उपचार करता येणार आहेत। संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेत अर्थसहाय्य आता 1000 वरून 1500 रुपये करण्यात आलाय। ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रत्येक शहरात विरंगुळा केंद्र, वयोश्री योजनेचाही विस्तार करण्यात आलाय। महिलांना एसटी प्रवासात सरसकट 50% सूट देण्यात आली आहे। यावर्षी 10 लाख घरांचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम। इतर मागासवर्गीयांसाठी 3 वर्षात 10 लाख घरांची मोदी आवास घरकुल योजना लागू करण्यात आली आहे। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा विस्तार, सिंदखेड राजा नोड ते शेगाव पर्यंत चौपदरी रस्ता, आदिवासी पाडे, बंजारा तांडे, धनगर वाड्या वस्त्यांवरील रस्त्यांसाठी 4000 कोटी रुपये। त्याचबरोबर मुंबईच्या सुशोभीकरणासाठी 1729 कोटी रुपये। विद्यार्थ्यांना भरीव शिष्यवृत्ती मिळणार आहेत आणि त्यात देखील वाढ करण्यात आली आहे। 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना 1000 वरून 5000 रुपये, तर 8वी ते 10वीच्या 1500 वरून 7500 रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली आहे। विद्यार्थ्यांना गणवेशही मोफत मिळणार आहे। शिक्षण सेवकांना भरघोस मानधन सरासरी 10000 रुपयांची वाढ त्यात करण्यात आली आहे। विद्यापीठे शैक्षणिक संस्थांना 500 कोटी रुपये अनुदान। राज्यात 14 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची बांधकामं। नागपूर इथं 1000 एकरावर लॉजिस्टिक हब, खेळाडूंची कामगिरी उंचावण्यासाठी मिशन लक्षवेध। बालेवाडी पुणे इथं स्पोर्ट्स सायन्स सेंटर उभारण्यात येणार आहे। तर रायगड जिल्ह्यातील रेवस ते रेडी आणि सिंधुदुर्ग सागरी महामार्गासाठी निधी वगळता शिंदे फडणवीस सरकारच्या पहिल्याच अर्थसंकल्पात कोकणच्या तोंडाला मात्र पानं फुसवण्यात आली आहेत। मूलभूत सुविधा, पर्यटन विकास, शिक्षण, माहिती तंत्रज्ञान यासाठी खास निधीची कसलीही तरतूद करण्यात आलेली नाहीये। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।